बंद नाही म्हणे, 2 महिने काही करू शकत नाही, मी करून देतो म्हणे, पण वेळ लागेल म्हणे. तर हे नालीची समस्या काय आहे? नालीची समस्या म्हणजे काय, पावसाचं पाणी मी रोखू शकत नाही, पण आता जे पाण्याचा बंदोबस्त त्याने केला पाहिजे ना. म्हणजे पाणी नालीचं सप्लाय होत नाही. होत नाही. तर मी तर काही राहत नव्हती म्हणून मी काही म्हणत नव्हते, पण जेव्हा मी राहताना मला त्रास होते, घरामध्ये राहूच्या वाट येते, तर मग मी तर बोलणारच आहे ना. मग नगर परिषदचे कोणी सफाई कामगार नाही आले का? एक दिवशी नाली उपस्थित होती, त्या दिवशी खूप प्रश्नाने बोलून दाखवला, पण ते आम्हाला दुसऱ्या दिवशी पाठवतो घ्या ताई म्हणे, मग कोणी येऊन पाहिले नाही. समोरच्या नळापासून मला जास्त त्रास आहे, त्यांच्याच पाण्यामुळे नाली भरत आहे सर्व. स्वच्छता मित्रा गौरव शामकुले, आज आपण वार्ड नंबर 7 मध्ये आलो आहे, रिव्हर मुला. किती दिवसापासून इकडच्या नाल्या साफ झाले नाही, काही लोकांचे प्रश्न आहे. आणि जे माजी नगरसेवक होते, म्हणजे पाण्याचा दृष्टिकोन होता त्यांच्याकडून की स्वच्छता झाली पाहिजे, पण असं झालेलं नाही. जनसामान्य त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्या घरासमोरची नाली आजही घाण आहे. मी स्वतः तिथे आहे आणि ती नाली बनवली, पण त्या नालीतून पाणी जात नाही, कचरा जात नाही, त्याची वास सुटली आहे. साईडला दाताचा एक दवाखाना आहे, कारण की भरपूरसे लोक तिथे येत असतात. रस्त्यावर जे नळं दिले आहेत त्या नळाचा पाणी सगळा रस्त्यावर येत असतो, अशी समस्या आहे. नाव काय तुमचा? नीता कोले यांच्या घरासमोरची ही समस्या आहे. तरी मी मूल नगर परिषदेला विनंती करतो की जेव्हा पण आपल्याला 2-3 दिवसात वेळ भेटेल, नालीची जी समस्या आहे आपण अधिकारी येऊन इथं ते पाहावी आणि नाली साफ करून द्यावं आणि नालीतून पाणी गेला पाहिजे, अशा आपण नाल्या बांधावा. नाहीतर मग आम्हाला जे समोरचं आहे ते करावं लागेल. मूल नगर परिषद स्वच्छ आणि सुंदर भारतसाठी सगळं काम विविध ठिकाणी वाढत करत आहे, रस्त्या नाल्या, पण नाल्या बांधून त्या नालीतून पाणी जात नसेल तर या कामाला काही अर्थ नाही. तर मी मूल नगर परिषदेला विनंती करतो की याची कोले काकूच्या घराजवळची नाली लवकरात लवकर स्वच्छ आणि सुंदर करून जनसामान्यासाठी खुली करून द्यावी, अशी आपणास मी नम्र विनंती.